Advik. Good morning. Good morning. Have a nice day. Have a nice day. कुठे निघालायस? Singing class. ओ Singing class. सिंगिंग क्लासला. काय शिकतात तिथे? सारेगामा. सारे का मग तुला येतं का? येतो. काय आहे? टाटा अक्षर. टाटा येतं. अद्विक काय आहे? छत्री. मोकळा रस्ता गेलो ना आपण अम्मा. मोकळा रस्ता गेलो ना. आदू हो पहा ये पटकन. कुठे गेलास? बघ. हो यमुना बसा खाली बसून खाता. तू खबर. यातली कोणती फेवरेट आहे तुझी? ट्रक आणि जेसीबी. ट्रक आणि रेसिपी तर नाही आहे. हे काय? ती वेगळी आहे ना पण इथं कोणती फेवरेट आहे तुझी? ती आणि ट्रक. हो पण मला ना आईस्क्रीम खायची इच्छा होती. तुमच्याकडे आहे का आईस्क्रीम? हा. द्याल का प्लीज? हा. द्या बघू आईस्क्रीम. एक मिनिट थांबा देतो. हो हम्म. तेवढं का लांब बसली तू? द्या पटकन. आपण रोड क्रॉस करतोय. हॅलो घ्यावं लागत आहे मला आता. हो मेल्ट होईल तुमची आईस्क्रीम. हे घ्या. किती झालंय? 700 रुपये. बापरे 700 रुपयाला. ओ माय गॉड तुमची परवडत नाही आम्हाला आईस्क्रीम बाबा. द्या. एक पैसे द्या. एक पैसे द्या. एक पैसे देऊ? पैसे हा. काय तुम्ही एक पैशांनी येतं का? 700-800 होता की मग. 700-800 होता का डायरेक्ट? हा. 700-800. हा. बापरे मग 700-800 रुपये आम्ही तुम्हाला देऊ? हा. जरा आम्ही त्यापेक्षा एक 10 आईस्क्रीम. रुपये झाले. मग 700-800 का म्हणलात तुम्ही मला? 10 झाले ना मग. बरोबर. मग मी त्यापेक्षा आईस्क्रीम गाडी घेते की 700-800 रुपयाला. आमची नाही घेऊ शकत तुम्ही. आम्ही दुसरी घेतो. मग तुमच्याकडे कुठं आहे पण मशीन बनवायला? मशीन बनवायला आम्ही तसे घेतो. मशीन बनवणारी पैसे आमच्याकडे ना तुमचे पण. मग आम्ही आता अजून घेतो असंच आमच्याकडे. आमच्याकडे सगळे तुम्ही आम्हाला पैसे दिलात ना. मग आम्हाला आईस्क्रीम गाडी द्या. नाही देणार. का? खूप महाग झालंय आम्हाला. खूप महाग झालंय. आमच्या बेबीनी कोणाला पण देऊ नको असं बोललं. आमच्या बेबीनी कोणाला पण देऊ नका असं बोललं. मग आता
आम्हाला आईस्क्रीम पाहिजे. हम्म? कुठलं आईस्क्रीम पाहिजे? काही पैसे देऊ नका. कुठलं आईस्क्रीम पाहिजे? अरे बापरे, काहीच पैसे नको. हा. वाव, so sweet. कुठलं आईस्क्रीम पाहिजे? मँगो सांगून संपले. संपले. स्ट्रॉबेरी, कोच येतो बघा. कोच. बटरस्कॉच. हा. दे. द्या की पटकन. दिलो की कुठं? खाली ठेवलं बघा अरे डिश बापरे. मध्ये. छान नव्हतो. स्ट्रॉबेरी होतं ना त्याच्यात थोडं. हा, ते मिक्स मेल्ट केलेलं. झालं असेल. हो, सगळं मिक्स करून टाकलात का? नाही, मेल्ट झालंय ते आता. अच्छा. फ्रीजमध्ये ठेवून मेल्ट होऊन गेलंय. फ्रीज मध्ये ठेवल्यावर मेल्ट होत असते का? हो, आमचं असं? होतं की. तुमचं होतं का? हा. अरे बापरे. मग किती झाले ह्याचे? काहीच नाही पैसे. वा, थँक्यू. सो स्वीट. मग तुला मोठं होऊन काय व्हायचंय? आईस्क्रीम द्यायचं. आईस्क्रीम द्यायचो. अजून अजून जेसीबी कुठं काम करायचं जेसीबीनी पालायचं असलं काम करायचं. बर, अजून तुमचा कार माझ्या मागं बसून तुम्हाला फिरवायचं. ओ, अजून बिल्डिंग बनवायचं. अच्छा, आणखीन कर्जा बनवायचं. कलर करायचं घराला. बर, अजून कवर घालायचं मी कशाला? कारचं. अच्छा. आणि कुटीचं कवर. बर, कुटीचा कवर मागून मी घेणार आणि लावणार खाली बेल्ट. कशाला मागवणार? कशावरनं मागवणार? हा, फ्लिपकार्ट वरून. कशावरनं? फ्लिपकार्ट. फ्लिपकार्ट. पाहिलंस का? काय कोण गेलं ते? नाही गेलं, एकच होतं. अजून एक का आलेलं तिथे का बसलेलं त्या असंच. हा बसलो होतो ते. खात होतं काय खात होतं. आपल्याला का बघत होतं पण ते? हा? आपल्याला का बघत होतं? बघत बसला होता. आपण तिला बघलाय का गं? मग तिने बघ ते कसे किती कलर केला सगळा कलर आहे का नाही? सगळ्यांकर कलर केला. काय केलं तुझं? मागून सायलेन्सर मधून बघ की आता. काय मागून सायलेन्सर मधून बघ की कसं काय येतं म्हणलं. बरं, चालो चालते. बघ की मागं जाऊन. आले का? हो.
कसं काय निघायला? हा? परत बांधू?